हाय फ्रेंड्स, तुम्ही बघत आहात संसारिका फूड चॅनल आणि आज आपण एक झटपट आणि मुलांची आवडती रेसिपी बघणार आहोत। गव्हाच्या पिठापासून आहे, नक्की घरी ट्राय करून बघा। त्यासाठी गॅसवर आपण पॅन गरम करायला ठेवला आहे आणि गॅस हा कमी ठेवायचा आहे। त्यानंतर इथे मी घेतलं आहे मिक्सरचं भांडं आणि त्यामध्ये आपण टाकणार आहोत 1 कप गव्हाचं पीठ। हे नॉर्मल चपातीचं पीठ आहे। जर तुमच्याकडे अशा पद्धतीचा कप नसेल तर एक मीडियम साईज वाटी तुम्ही वापरली तरी चालेल। तर 1 कप आपण इथे गव्हाचं पीठ घेतलं आहे। त्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत साखर। तर साखर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करून घेऊ शकता। इथे आपण 3 चमचे साखर टाकणार आहोत आणि ही 3 चमचे साखर पाव कप भरते। ज्या वाटीने तुम्ही गव्हाचं पीठ घ्याल त्याच वाटीने पाव कप आपल्याला साखर घ्यायची आहे आणि नॉर्मल साखर आहे, पिठी साखर असेल तर ती सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता। त्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत कोको पावडर। साधारणतः 1.5 टेबलस्पून आपण इथे कोको पावडर वापरणार आहोत। तर तुमच्याकडे कोको पावडर नसेल तर तुम्ही चॉकलेट सॉस सुद्धा इथे वापरू शकता। आता आपण हे मिक्सरला फिरून घेऊया। त्यानंतर त्यामध्ये आपण थोडं दूध ॲड करायचं आहे। नॉर्मल टेम्परेचरचं दूध घ्यायचं, थंड दूध घ्यायचं नाही किंवा गरम दूध सुद्धा घ्यायचं नाही आहे। उकळलेलं थंड करून घेतलेलं दूध इथे चालणार आहे। तर थोडं करून आपण इथे टाकून घेऊया। आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत सोडा। तर साधारणतः अर्धा टीस्पून आपण इथे सोडा वापरला आहे आणि त्याच्या दुप्पट आपल्याला इथे बेकिंग पावडर वापरायची आहे। जर तुमच्याकडे बेकिंग पावडर अवेलेबल नसेल तर तुम्ही इथे इनोसुद्धा वापरू शकता। बेकिंग सोडा आणि पावडर आपण स्किप करून यामध्ये 3 ते 4 ग्रॅम इनो घालू शकता। त्यानंतर इथे आपण घेतला आहे 1 चमचाभर तेल आणि चिमूटभर मीठ। आता आपण हे पुन्हा मिक्सरला फिरून घेऊया आणि उरलेलं दूधसुद्धा आपण यामध्ये ॲड करायचं आहे। 1 कप आपण इथे गव्हाचं पीठ घेतलं होतं, त्यासाठी आपल्याला 1.5 कप दूध लागणार आहे आणि हे आपल्याला 2 ते 3 मिनिटे मिक्सरला फिरून घ्यायचं आहे अशा पद्धतीने। तर अशा पद्धतीचं बॅटर आपलं तयार झालं आहे। तुम्ही बघू शकता, खूप घट्ट नको, पातळ नको, मीडियम असं बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे। यामध्ये तुम्ही अंडंसुद्धा वापरू शकता किंवा मैदासुद्धा वापरू शकता। जर तुम्हाला गव्हाचं पीठ वापरायचं नसेल तर मैदा वापरा किंवा तुम्ही यामध्ये अंडं घाला, त्याने हा पॅनकेक खूप फ्लफी होतो। आता आपला तवासुद्धा छान गरम झाला आहे, तर गॅस कमीच ठेवायचा आणि त्यानंतर बॅटर आपल्याला टाकून घ्यायचं आहे। एवढ्याशा बॅटरमध्ये आपले 2 पॅनकेक्स तयार होतात, म्हणून अर्धं बॅटर आपण इथे घालणार आहोत। तर गॅस कमीच ठेवा आणि हे अशा पद्धतीने थोडंसं हलवून घ्या। त्यानंतर त्यावर झाकण ठेवून द्यायचं आणि कमीत कमी 3 ते 4 मिनिटे आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे। 3 ते 4 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता मस्त हे शिजलं गेलं आहे। वरून जर तुम्ही हात लावला तर छान शिजलं आहे, हाताला अजिबात चिकटणार नाही। तर हे आपण काढून घेऊया आणि याच पद्धतीने आपण दुसरा पॅनकेकसुद्धा तयार करून घ्यायचा आहे। खूप झटपट होणारी रेसिपी आहे। जर मुलांना डब्यामध्ये तेच खाऊन कंटाळा आला असेल तर मुलांचं असं चॉकलेट फ्लेवरचा पदार्थ त्यांना दिला तर त्यांना नक्कीच आवडेल। तर अशा पद्धतीने मी दुसरा पॅनकेकसुद्धा तयार करून घेतला आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त जाळी पडली आहे। आता आपण हा काढून घेऊया आणि याचे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत। सर्व करताना तुम्ही यावर चॉकलेट सॉस देऊ शकता किंवा शुगर सिरप तयार करून यावर तुम्ही घालू शकता किंवा हे असंही खूप छान लागतं। तर तुम्ही बघू शकता मस्त आपले गव्हाच्या पिठाचे पॅनकेक्स तयार आहेत। तर नक्की घरी ट्राय करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, आवडल्यास कमेंट करा। व्हिडिओ बघितल्याबद्दल थँक्यू।